सो वन्स अगेन व्हेरी वार्म वेलकम, व्हेरी गुड आफ्टरनून टू ऑल ऑफ यू. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, सुपर पोजिशन ऑफ वेव्हचं आपण वन शॉट लेक्चर स्टार्ट केलेलं आहे आणि या ठिकाणी बऱ्यापैकी पार्ट आपण मागच्या लेक्चर मध्ये डिस्कस केलेला आहे. बरोबर आहे. तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आपण या ठिकाणी ओपन ऑर्गन पाईप आणि क्लोज ऑर्गन पाईपची आपण या ठिकाणी बघितलेली आहे. आता या ठिकाणी बघा, आपल्याला स्ट्रेच्ड स्ट्रिंगवर जी स्टेशनरी वेव्ह जनरेट होते तर त्याची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आपल्याला बघायचंय. किती हार्मोनिक तयार होतात, किती ओव्हरटोन तयार होतात हे आपल्याला बघायचं. बघा, शो दॅट ऑल हार्मोनिक्स आर प्रेझेंट ऑन अ स्ट्रेच्ड स्ट्रिंग बिटवीन टू रिजिड सपोर्ट. तर बघा या ठिकाणी जेव्हा आता हा एमसीक्यू मध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. बरं, ऑल हार्मोनिक कुठं कुठं प्रेझेंट असतात? जेव्हा पाईप हा दोन्ही साईडला ओपन असेल तेव्हा बी ऑल हार्मोनिक प्रेझेंट असतात, आणि जेव्हा एखादी वेव्ह स्ट्रेच्ड स्ट्रिंग वर जनरेट होत असेल स्टेशनरी वेव्ह, ओके, तर त्या ठिकाणी स्टँडिंग वेव्ह, तर त्या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता ऑल हार्मोनिक्स हे काय असतात, प्रेझेंट असतात. मग हे तुम्हाला शो करायचंय. तर याच्या फंडामेंटल फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला बघा, एन बरोबर 1/2L इंटू अंडर रूट ऑफ टी अपॉन एम. सर्वात पहिल्यांदा आपण क्लोज पाईप घेतला तर त्याची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी काय होती, एन बरोबर व्ही अपॉन 4L होती. त्याच्यानंतर ओपन एंड पाईपची व्ही अपॉन 2L होती आणि याची काय आहे, एन बरोबर 1/2L इंटू अंडर रूट ऑफ टी अपॉन एम. बरोबर आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे तीन फॉर्म्युला लक्षात ठेवायचे. बघा राजांनो, एन बरोबर 1/2L अंडर रूट ऑफ टी अपॉन एम. याच्यामध्ये टी म्हणजे काय असतं, टेन्शन इन द स्ट्रिंग असतं. एम म्हणजे काय असतं, लिनियर डेन्सिटी ऑफ द स्ट्रिंग असतं. यालाच तुम्ही मास पर युनिट लेंथ म्हणता. एम म्हणजे नुसतं मास नसता, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. याच्यामध्ये स्ट्रेच्ड स्ट्रिंग मध्ये जेव्हा स्टेशनरी वेव्ह जनरेट होत असते तर त्याची जी लिनियर डेन्सिटी असते तर ती म्हणजे एम असते. ओके, एम म्हणजे ओनली मास नाहीये, मास पर युनिट लेंथ आहे, त्यालाच आपण लिनियर डेन्सिटी म्हणतो. चला, हे फंडामेंटल फ्रिक्वेन्सीचे तीन फॉर्म्युले आहेत, प्रत्येकाचे लक्षात ठेवा सर्वांनी. त्याच्यानंतर बघा, दिस इज द इक्वेशन ऑफ फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. फर्स्ट हार्मोनिक्स म्हणायचं किंवा याला स्टोन म्हणायचं. आता सेकंड मोड ऑफ व्हायब्रेशन मध्ये बघा, दॅट इज द N2 बरोबर 2N आहे. म्हणजे या ठिकाणी फंडामेंटल फ्रिक्वेन्सीच्या 2 पट आहे, म्हणजे सेकंड हार्मोनिक. 3 पट असला असता तर थर्ड हार्मोनिक. पण ऍक्च्युअल मध्ये किती फ्रिक्वेन्सी आहे, फर्स्ट आहे, ओव्हरटोन आहे. लक्षामध्ये फर्स्ट ओव्हरटोन झाली. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, N3 बरोबर 3N आलं. फंडामेंटल फ्रिक्वेन्सीच्या 3 पट असल्यामुळे थर्ड हार्मोनिक आणि ऍक्च्युअल मधली सेकंड असल्यामुळे सेकंड ओव्हरटोन आलं. लक्षामध्ये ओके. त्याच्यानंतर आता बघा, लॉज ऑफ द व्हायब्रेटिंग स्ट्रिंग काय आहेत. मेन तुम्हाला फॉर्म्युला कळलेला आहे. काय फॉर्म्युला आहे, एन बरोबर 1/2L इंटू अंडर रूट ऑफ टी अपॉन एम. मग या ठिकाणी तुम्हाला काय म्हणता येईल, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द लेंथ ऑफ स्ट्रिंग म्हणता येईल. कधी, जेव्हा टी आणि एम कॉन्स्टंट असतील. तर यालाच म्हणायचं लॉ ऑफ लेंथ म्हणायचं. लॉ ऑफ टेन्शन काय आहे, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी या फॉर्म्युल्याकडे बघून या फॉर्म्युल्याकडे बघून तुम्हाला काय करायचंय, फॉर्म्युला या ठिकाणी नवीन बनवायचा. बघा, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इन्व्हर्स डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ टेन्शन इन द स्ट्रिंग. कधी, जेव्हा लिनियर लेंथ आणि लिनियर डेन्सिटी दॅट इज द मास पर युनिट लेंथ हे काय असेल, कॉन्स्टंट असेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणू शकता या ठिकाणी बघा, लॉ ऑफ टेन्शन नंतर लॉ ऑफ लिनियर डेन्सिटी, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द लिनियर डेन्सिटी. कधी, जेव्हा लेंथ आणि टेन्शन काय असतं, कॉन्स्टंट असतं. म्हणजे फंडामेंटल फ्रिक्वेन्सीच्या फॉर्म्युल्यावरून तुम्हाला काय करायचंय, या ठिकाणी लॉज काही बनवायचे, लॉज ऑफ लेंथ, लॉज ऑफ टेन्शन आणि लॉज ऑफ लिनियर डेन्सिटी. चला, आता एक्सपेरिमेंटल सेटअप अँड वर्किंग ऑफ सोनोमीटर. ओके, तर हे सोनोमीटरचं या ठिकाणी एक्सपेरिमेंटल सेटअप आहे. तर याचं प्रॅक्टिकल तुम्ही परफॉर्म केलेलं होतं. तेवढं काही हा या ठिकाणी महत्वाचा भाग नाहीये. याच्यावरून काय आपण करू शकतो, हे जे 3 लॉ आहेत ना, that is the fundamental frequency inversely proportional to length, fundamental frequency inversely proportional to काय होतं, that is the inversely proportional to square root of linear density, आणि fundamental frequency is directly proportional to square root of that is the काय होतं, टेन्शन. टी म्हणजे टाइम पिरियड नाही, टी म्हणजे टेन्शन आहे. ओके, मग हे लॉ आपण प्रूव्ह करू शकतो बाय युझिंग द सोनोमीटर. या सोनोमीटरचा यूज करून आपण या ठिकाणी हे लॉ व्हेरीफाय करू शकतो, एवढं लक्षात ठेवा. चला, नेक्स्ट बघा, मग या ठिकाणी आता दॅट इज द, आता पुढचं डेरिव्हेशन बघा, स्टेट लॉ ऑफ लिनियर डेन्सिटी अँड एक्सप्लेन द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी डिपेंड्स ऑन इट्स रेडियस ऑफ वायर. तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू रेडियस ऑफ वायर असते, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू रेडियस ऑफ वायर असतं. त्याच्यानंतर बीट फ्रिक्वेन्सी काय असते बघा. येस, जर समजा अँप्लिट्यूड सेम असेल, टाइम पिरियड सेम असेल, डायरेक्शन अपोजिट असेल, तर याला आपण काय म्हणतो, स्टेशनरी वेव्ह म्हणतो. बरोबर आहे. बट या ठिकाणी बघा, अँप्लिट्यूड सेम आहे, बट टाइम पिरियड मध्ये किंवा फ्रिक्वेन्सी मध्ये थोडासा फरक आहे, जास्त नाही बरं, थोडासा फरक आहे.
जवळपास सेमच आहे पण थोडासा फरक आहे. तर या ठिकाणी अशा टाईपच्या स्टेशनरी वेव्हलाच आपण काय म्हणत असतो, बीट फ्रिक्वेन्सी म्हणत असतो. तेव्हा त्या ठिकाणी बीट फॉर्मेशन होत असतं. बघा स्टेशनरी वेव्ह, स्टँडिंग वेव्ह सर्वांना समजलं, बरोबर आहे. याचं अँप्लिट्यूड सेम असतं, टाइम पिरियड सेम असतो, बट डायरेक्शन अपोजिट असते. मग याचं काय आहे? यस, सेम डायरेक्शन आहे. डायरेक्शन काय राजांनो? सेम आहे. डायरेक्शन अपोजिट आहे का? नाही, सेम डायरेक्शन आहे. अँप्लिट्यूड सेम, बट फ्रिक्वेन्सी आणि टाइम पिरियड मध्ये स्लाइटली डिफरन्स असल्यामुळे या ठिकाणी बीटचं फॉर्मेशन होत असतं. बघा बीट काय आहे? द फेनॉमेनॉन ऑफ सुपरपोजिशन ऑफ टू साऊंड वेव्ह having the same amplitude but slightly different frequencies traveling in the same direction. The intensity of sound varies periodically with time. तर त्या ठिकाणी इंटेन्सिटी कमी जास्त कमी जास्त कमी जास्त होत असते, यालाच आपण बीट म्हणत असतो. येस, त्याला आपण धून म्हणत असतो. बीट कमी जास्त होणे. येस, दॅट इज द बीट. ओके, तर या ठिकाणी बघा ही एक वेव्ह आहे आणि ही एक वेव्ह आहे. जेव्हा या दोन वेव्ह यांचा की टाइम पिरियड मध्ये छोटासा फरक आहे. यांना जर समजा तुम्ही ऑब्झर्व केलं, बघा यांचा पीक पॉइंट याचा पीक पॉइंट जवळपास सेमच होता स्टार्टिंगला, पण त्याच्यानंतर या ठिकाणी बघा पुढं पुढं जेव्हा जेव्हा जात होत्या, तर याचा या ठिकाणी जो पॉइंट इथं यायला पाहिजे होता, हा इथं यायला पाहिजे होता, पण याच्यामध्ये फरक आला छोटासा. मग या ठिकाणी जेव्हा या दोन वेव्ह या ठिकाणी कंबाईन होतील, तर तेव्हा आपण म्हणतो बीट फॉर्मेशन होत आहे. टाइम पिरियड म्हणजे छोटासा डिफरन्स, म्हणजे इथं क्रस्ट होतं वर, इथं बी क्रस्ट आहे, इथं ट्रप आहे, पण जेव्हा या दोन प्रोग्रेसिव्ह वेव्ह सेम डायरेक्शनला ट्रॅव्हल होल्यात अलॉंग द सेम पाथ, पण काही वेळानंतर काय झालं बघा, या ठिकाणी इथं या ठिकाणी काय होतं बघा, इथं या ठिकाणी एंड व्हायला पाहिजे होती, पण इथं एंड झाली नाही. मग याच्यामध्ये छोटासा फरक आला फ्रिक्वेन्सी मध्ये, टाइम पिरियड मध्ये, बरोबर आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी काय झालेलं आहे, त्या दोघांचं सुपरपोजिशन होऊन या ठिकाणी यस काय झालेलं आहे, इंटेन्सिटी मध्ये फरक आलेला आहे. द इंटेन्सिटी ऑफ साऊंड वेव्ह व्हॅरीज पिरियडिकली विथ टाइम. तर त्या ठिकाणी इंटेन्सिटी जी आहे साऊंड वेव्हची ती पिरियडिकली व्हॅरीज झालेली आहे. त्याच्यामुळे आपण त्या ठिकाणी काय म्हणलं, देअर इज अ फॉर्मेशन ऑफ द बीट म्हणलेलं आहे. आणि बीटची या ठिकाणी बघा डायग्राम अशा पद्धतीने इथं या ठिकाणी जास्त आहे, म्हणजे अँटी नोड नोड इथं पण असतात. अँटी नोड नंतर नोड, नंतर अँटीनोड नोड, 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 अँटीनोड, याला म्हणायचं बीट म्हणायचं. आलं लक्षामध्ये? म्हणजे फ्रिक्वेन्सी जास्त कमी जास्त कमी जास्त कमी येते लक्षामध्ये. एखाद्या वेळेस जर समजा तुम्हाला लहानपणी तुमच्या आईनं काय केलं, एकदम पार बदलून काढलं, बरोबर आहे. मग तुम्ही काय करता, तुम्ही रडता, रडता. मग आई गेली की तुम्ही शांत बसता, बरोबर आहे. आणि आई समजा तुमच्या रूम मध्ये आली की डबल तुम्ही फुंदायला सुरू करता. म्हणजे इंटेन्सिटी आई आली की वाढली आणि आई गेली की इंटेन्सिटी कमी झाली फुंदण्याची तुमच्या. येतं लक्षामध्ये, यालाच म्हणायचं बीट म्हणायचं. गॉट इट? समजलं सर्वांना? यस, समजलं का? अरे दोन वेव्ह आहेत, सेमच डायरेक्शन जातात, पण फ्रिक्वेन्सी मध्ये स्लाइटली डिफरन्स आल्यामुळे काय होतंय, इंटेन्सिटी जी व्हॅरी होते ती पिरियडिकली व्हॅरी होते. त्याच फेनॉमेनॉनला आपण बीट म्हणत असतो. बस दॅट्स इट. आता बीटचं इक्वेशन काय असतं बघा. आता हे वॅक्सिंग आणि वॅनिंग बघा. वॅक्सिंग म्हणजे बीट मधली जी मॅक्झिमम इंटेन्सिटी असते ना, त्याला म्हणायचं वॅक्सिंग. वॅनिंग म्हणजे काय, मिनिमम इंटेन्सिटी. बघा वॅक्सिंग म्हणजे द मॅक्झिमम इंटेन्सिटी ऑफ साऊंड वेव्ह ड्यू टू सुपरपोजिशन ऑफ टू साऊंड वेव्ह इज कॉल्ड एज द वॅक्सिंग. म्हणजे या ठिकाणी मॅक्झिमम इंटेन्सिटीला वॅक्सिंग म्हणा, मिनिममला वॅनिंग म्हणा. वन बीट म्हणजे काय, वन वॅक्सिंग आणि सक्सेसिव्ह वॅनिंग. म्हणजे वॅनिंग आणि वॅक्सिंग एक मिळून एक बीट तयार होतं, म्हणजे वन वॅक्सिंग आणि त्याच्यानंतरची लगेचची वॅनिंग, याला म्हणून बीट म्हणत असतो. ओके, बीट फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, द नंबर ऑफ बीट हर्ड पर सेकंद. एका सेकंदामध्ये किती बीट तुम्ही हर्ड केलेले आहेत त्याला म्हणायचं बीट फ्रिक्वेन्सी. पिरियड ऑफ बीट म्हणजे काय, द टाइम इंटरव्हल बिटवीन टू सक्सेसिव्ह वॅक्सिंग ऑर वॅनिंग. दोन सक्सेसिव्ह वॅक्सिंग आणि वॅनिंग मधली जी टाइम इंटरव्हल असते त्यालाच आपण पिरियड ऑफ द बीट म्हणत असतो. ओके, आता बीटचं इक्वेशन कशा पद्धतीने येणार आहे, सेम टाइपचं इक्वेशन आहे बघा. y इक्वल्स टू a sin 2 pi n t, बरोबर आहे. आता कंडिशन फॉर वॅक्सिंग कधी असते बघा, वॅक्सिंग कधी असते डायरेक्ट लक्षात ठेवा. वॅक्सिंगची कंडिशन कुठे गेली, हा इथं a बरोबर प्लस ऑर मायनस 2a. याला जर सॉल्व केलं तर 2 पाय म्हणजे तुम्हाला म्हणता येईल 2 2 कॅन्सल झालं, पाय पाय कॅन्सल होईल.
तर तुम्हाला फर्स्ट वॅनिंग म्हणता येईल टी बरोबर 0 आहे. सेकंड वॅक्सिंग म्हणता येईल फर्स्ट वॅक्सिंग टी बरोबर 0. सेकंड वॅक्सिंग टी बरोबर 1/n1 - n2. थर्ड वॅक्सिंग टी बरोबर 2/n1 - n2. त्याच्यानंतर फोर्थ वॅक्सिंग टी बरोबर फोर्थ असेल तर इथं 3 घ्यायचं 3/n1 - n2. फिफ्थ असेल तर इथं 4 घ्यायचं 4/n1 - n2. जेव्हा आपण आणखी एकदा याचे न्यूमरिकल डिस्कस करू, याच्यावर न्यूमरिकल सॉल्व्ह करू, तेव्हा तुम्हाला आणखी हे चांगल्या पद्धतीने समजून येईल. बघा थर्ड वॅक्सिंग जर फाइंड आउट करायचं असलं इथं 2 घ्यायचं 2/n1 - n2. याचा टाइम पिरियड हा झाला. आता दोघांमध्ये टाइम इंटरव्हल किती आहे? दॅट इज द टी बरोबर 1/n1 - n2 आहे. फ्रिक्वेन्सी म्हणजे काय असतं? याचा रेसिप्रोकल टाइम पिरियडचा रेसिप्रोकल म्हणजे 1/n1 - n2 होतं, तर हे n1 - n2 झालं. ओके, तसंच कंडिशन ऑफ वॅनिंग या ठिकाणी बघा सेम आहे. तर T1 काय येणार आहे बघा, पहिलं 1/2 × n1 - n2. T2 म्हणजे 3/2 n1 - n2. आता हे फॉर्म्युले जे आहेत ना ते आता तुम्ही लक्षात ठेवू नका, ते तुम्हाला मी न्यूमरिकल सॉल्व्ह करते वेळेस तुम्हाला मी सांगेल. टाइम इंटरव्हल बिटवीन द टू सक्सेसिव्ह वॅनिंग. दोन सक्सेसिव्ह वॅनिंग मधला टाइम इंटरव्हल काय आहे? दॅट इज द टी बरोबर 1/n1 - n2 आहे. आणि फ्रिक्वेन्सी म्हणजे याचा रेसिप्रोकल म्हणजे n1 - n2 येतं. ऍप्लिकेशन ऑफ बीट फ्रिक्वेन्सी कशामध्ये आहे? यस, सोनार मध्ये आहे. त्याच्यानंतर आणखी बरेच ऍप्लिकेशन आहेत, बरोबर आहे, बीट फ्रिक्वेन्सीचे सोनार. चला ठीक आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपला हा चॅप्टर संपलेला आहे. संध्याकाळी आपण या ठिकाणी संध्याकाळी मी तुम्हाला मेसेज करतो. तर मेसेज जर 2-3 तासापूर्वी करतोय मेसेज, जर समजा लेक्चर असेल तर. ओके, याच्यावर आपण एमसीक्यू घेणार आहोत किंवा आपण वन शॉट लेक्चर नेक्स्ट घेऊता किंवा याच्यावर आपण एमसीक्यू घेऊता. ऑसिलेशन आणि याच्यावर आपले एमसीक्यू बाकी आहेत, थोडं फिनिश करून राहून. ओके, नाहीतर आपण असं करू 20 तारखेपर्यंत टोटल वन शॉट लेक्चर संपून टाकू, त्याच्यानंतर एमसीक्यू चालू करू, म्हणजे तुम्हाला अभ्यासाला पण सोपं. काय म्हणता? 20 तारखेपर्यंत वन शॉट लेक्चर घ्यायचे, टोटल सिलेबस